नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या YouTube चॅनल आरजी क्रिएशन्सला। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त जबरदस्त असणार आहे। कारण मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी मन उधान वारेचे या गाण्यावर ॲटिट्यूड स्टेटस एडिटिंग करण्याचा प्रयत्न केलाय। आणि मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की याच्या अगोदर आपण मन उधान वारेचे या गाण्यावर पार्ट 1 व्हिडिओ देखील बनवला होता आणि त्यावेळेला व्हिडिओला तुम्हा सर्वांचा खूप चांगला प्रतिसाद भेटल्यामुळे मी तुमच्यासाठी त्याचा पार्ट 2 व्हिडिओ घेऊन आलो आहे। मित्रांनो, जर तुम्ही तो पार्ट 1 व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटन आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटून जाणार आहे। तर तो वाला व्हिडिओ देखील एक वेळा बघून घ्या। खूप कडक असा व्हिडिओ झालेला आहे। सोबतच आपल्या आजच्या व्हिडिओ मधले जे काही मटेरियल आहे ते सर्व मटेरियल पासवर्ड प्रोटेक्टेड असणार आहे आणि याचा जो काही पासवर्ड आहे ते तुम्हाला आपल्या व्हिडिओ मध्येच भेटून जाणार आहे। त्यामुळे तुम्हाला व्हिडिओला विना स्किप करता पूर्ण बघायचा आहे। ओके, तर चला मित्रांनो, आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तर त्यावेळेला व्हिडिओचा एक छोटासा डेमो व्हिडिओ बघूया आणि नंतर मग आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। शब्द आहे आपला, ज्यांनी आपल्याला अडचणीत जपलं ना त्यांना आपण आयुष्यभर जपणार। ओके, तर बघू शकता मित्रांनो, जी एडिटिंग आहे आपली ती एकदम विषय हार्ड एडिटिंग झाली आहे। त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडत असेल तर मग आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करून टाका। आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत नसेल तर मग तुम्ही व्हिडिओला डिसलाईक देखील करू शकता। बट मित्रांनो, दोन्हीपैकी काहीतरी करा यार, जेणेकरून मला देखील समजेल की माझी व्हिडिओमध्ये काय चूक होत आहे आणि मी ती चूक सुधारण्याचा पूर्ण प्रयत्न देखील करेल। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू। तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी सिंपली मी तो ओपन केला आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करण्या अगोदर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपला जो काही शेक इफेक्ट, बीट मार्क, जेवढे काही प्रोजेक्ट मी तुम्हाला दिले असतील ते सर्व प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करायचे आहेत। आणि मित्रांनो, या सर्व प्रोजेक्टची इम्पोर्ट लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreations.yt.com वर भेटून जाणार आहे। आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलवर सर्च करू शकता किंवा त्याची डायरेक्ट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे। आता मित्रांनो, हे सर्व प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात अगोदर आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे की अशा प्रकारचा आपला बीटमार्क प्रोजेक्ट असणार आहे, तर त्याला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर मित्रांनो, यावाल्या प्रोजेक्टमध्ये मी तुम्हाला जवळपास शेवटपर्यंत इथे जेवढे काही ग्रुपच्या लेअर आहे ते सर्व लेअर्स मी तुम्हाला इथे ॲड करून दिले आहेत। या लेअर्समध्ये तुम्हाला फोटो ॲड करायचे आहेत, बट त्याच्या अगोदर तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, इथं प्लसवर टॅप करायचं आहे। तुम्हाला इथं करायचं काय इमेज आणि व्हिडिओमध्ये यायचं आहे। तर मित्रांनो, आपला सर्वात पहिला जो काही टेक्स्ट पेज आहे तो काही अशा प्रकारचा असणार आहे। हा पेज ॲड केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे। थर्ड वर्ड ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून फर्स्ट वर्ड ऑप्शनमध्ये यायचं आणि हा पेज तुम्हाला सेंटरला ॲडजस्ट करायचा आहे। बॅक यायचं आहे, पुढच्या बीटवर येऊन पुढचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, काय अशा प्रकारे मी तुम्हाला पुढचे 4 PNG दिले तर ते 4 PNG तुम्हाला इथे ॲड करून द्यायचे आहेत। ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारे जे काही पुढचे PNG होते ते देखील मी ॲड करून दिले आहेत। आता तुम्हाला करायचं का तर या सर्व PNG मध्ये तुम्हाला ॲनिमेशन द्यायचं आहे। आणि मित्रांनो, ॲनिमेशन देणं खूप जास्त इझी आहे। आता तुम्हाला करायचं का सर्वात अगोदरचा टेक्स्ट पेज वर टॅप करायचा आहे, मूव अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे, सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे आणि तुम्हाला करायचं का इथे एक ॲनिमेशन की तुम्हाला दिसत असेल तर ती ॲनिमेशन की तुम्हाला इथे टिक करून द्यायची आहे। आता मधोमध्ये एक ॲनिमेशन की टिक करायची आणि शेवटला एक ॲनिमेशन की टिक करून द्यायची। ओके, काय अशा प्रकारे 3 ॲनिमेशन की सेट केल्यानंतर सर्वात स्टार्टिंगच्या ॲनिमेशन कीवर यायचं आहे आणि आपला जो काही PNG आहे बघू शकता काय अशा प्रकारे खाली घेऊन जायचं आहे आणि शेवटच्या ॲनिमेशन कीवर येऊन याला देखील पुन्हा एक वेळा खाली घेऊन जायचं। ओके, काय अशा प्रकारे एवढं केल्यानंतर तुम्हाला याच्या 2 ॲनिमेशन कीच्या मधोमध्ये यायचं आहे, ग्राफमध्ये यायचं आणि हा जो काही कर्व आहे बघू शकता काय अशा प्रकारे तुम्हाला कर्व ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे। 3 डॉटवर टॅप करून इथला कर्व कॉपी करायचा आहे, राईट लेफ्ट साईडला यायचं आहे, 3 डॉटवर टॅप करून इथं हा कर्व पेस्ट करायचा आहे आणि त्याला या ऑप्शनवर टॅप करून त्याला रोटेट करून द्यायचं। ओके, तर मित्रांनो, काय अशा प्रकारे हे जे काय पहिलं ॲनिमेशन आहे ते इथं आपण क्रिएट करून दिलंय। बॅक यायचं आहे, तुम्हाला इफेक्टमध्ये यायचं, ॲड इफेक्टमध्ये यायचं आणि इथून तुम्हाला ब्लरमध्ये यायचं आहे। ब्लरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे एक मोशन ब्लर म्हणून एक इफेक्ट आहे, तो स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन तुम्हाला ॲड करायचा आहे। हा इफेक्ट ॲड केल्यानंतर इथून बॅक आता तुम्हाला करायचं का तर पुढच्या टेक्स्ट पेज मध्ये तुम्हाला थोडं वेगळे ॲनिमेशन द्यायचं। म्हणजे आता तुम्ही इथं एक ॲनिमेशन की सेट करायची आहे, शेवटला एक ॲनिमेशन की सेट करायची आहे आणि मधोमध्ये एक ॲनिमेशन की सेट करून द्यायची। ओके, आता मित्रांनो, तुम्हाला करायचं काय तर सिंपली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगच्या ॲनिमेशन कीवर यायचं आहे आणि यावेळेस आपला जो PNG आहे तो तुम्हाला वरती घेऊन जायचा। ओके, काय अशा प्रकारे शेवटच्या कीवर येऊन देखील याला वरतीच घेऊन जायचं आहे। तर थोडं वेगळं ॲनिमेशन तुम्हाला क्रिएट करायचं, आता लेफ्टला यायचं, लेफ्टला आल्यानंतर ग्राफमध्ये यायचं आणि 3 डॉटवर टॅप करून आपण जे काय कर्व
एडिट केली होती ती कर्व तुम्हाला पेस्ट करायची आहे। कर्व पेस्ट केल्यानंतर त्याला रोटेट करायचं आहे, राईटला यायचं आहे, इथं देखील ती कर्व पेस्ट करून द्यायची आहे। ओके, अशा प्रकारे याच्यामध्ये देखील बघू शकता थोडं उलट सुलट ॲनिमेशन आपण क्रिएट करून दिलाय। आता पुढच्या टेक्स्ट PNG मध्ये देखील आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे, बट इथं जो इफेक्ट आहे तो मोशन ब्लर इफेक्ट आपल्याला पुन्हा एक वेळा या PNG मध्ये सेट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारे एक वेळा तुम्हाला लेफ्टला ॲनिमेशन क्रिएट करायचं आहे, एक वेळा राईटला ॲनिमेशन क्रिएट करायचं आहे। मला मित्रांनो आता काय अशा प्रकारे मी पुढचं देखील ॲनिमेशन क्रिएट करून देतो। ओके, तर सेम टू सेम प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे। तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे मी इथं राईट साईडला ॲनिमेशन क्रिएट करून दिलाय, तर एक वेळा लेफ्ट साईडला क्रिएट करून दिलाय आणि शेवटचा जो PNG आहे त्याला मी वरती ॲनिमेशन क्रिएट करून दिलाय। ओके, तर काय अशा प्रकारे स्टार्टिंगला जसं मी तुम्हाला सांगितलं होतं तसंच ॲनिमेशन तुम्हाला पुढे क्रिएट करायचं आहे, बट थोडेसे चेंजेस तुम्हाला करून ॲनिमेशन सेट करून द्यायचं। ओके, आता मित्रांनो हे सर्व केल्यानंतर तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर आता मी तुम्हाला इथे एक बॅकग्राऊंड पिक दिलाय, तर तुम्हाला पिक सिम्पली तुम्हाला इथे ॲड करून द्यायचं। ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारचा पिक असणार आहे, तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे, थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला परफेक्टली ॲडजस्ट करायचं आहे, बॅक यायचं आणि जो काही पिक आहे त्याला पकडून सिम्पली सर्व टेक्स्ट PNGच्या खाली काय अशा प्रकारे घेऊन जायचं। ओके, आता सिम्पली 4.22 सेकंड पर्यंत त्याला लांबवून द्यायचं। आता तुम्हाला करायचं काय सर्वात स्टार्टिंगला यायचं प्लसवर टॅप करायचं इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन, तर इथून तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारचा ओव्हरले इफेक्ट असणार आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे, थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये यायचं आहे, लाइटन मध्ये यायचं आहे, लाइटन वाला ऑप्शन सिलेक्ट करून बॅक यायचं आहे, पुढच्या बीटवर येऊन जो काय म्हणजे 4.22 सेकंडच्या पुढे जो काही पार्ट आला आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे आणि त्या ओव्हरले इफेक्टला पकडायचं आणि काय अशा प्रकारे PNGच्या खाली तुम्हाला ॲडजस्ट करून द्यायचं। ओके, आता सिम्पली तुम्हाला करायचं आहे 4.22 सेकंडवर येऊन प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन, तर ज्या पण फोटोवर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा आहे। आता मी सिम्पली माझ्याकडे हा जो फोटो आहे तो फोटो मी इथे ॲड करून देतो। मित्रांनो फोटो ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे, थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे, पुढच्या बीटवर यायचं आणि या फोटोला तुम्हाला लांबवून द्यायचं। ओके, आता सिम्पली त्या फोटोला पकडायचं आणि काय अशा प्रकारे एकदम खाली तुम्हाला त्या फोटोला घेऊन जायचं। ओके, बघा मित्रांनो काय अशा प्रकारे सिम्पली त्या फोटोला मी खाली घेऊन जात आहे, तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिम्पली एकदम खाली घेऊन जायचं आहे। तर इथे एक लेअर असणार आहे, बघू शकता ही निळ्या कलरची जी काय लेअर आहे त्या लेअरच्या खाली तुम्हाला त्या फोटोला घेऊन जायचं आहे। याच्यामुळे होणार काय तर आपल्या फोटोमध्ये काय अशा प्रकारचा ग्लिच इफेक्ट येणार आहे आणि मित्रांनो जर तुमच्या फोटोमध्ये ग्लिच इफेक्ट थोडा जास्त दिसत असेल तर तुम्हाला त्या लेअरवर टॅप करायचा, लेअरवर टॅप केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये यायचं आणि इथली ओपॅसिटी तुम्ही काय अशा प्रकारे कमी जास्त करू शकता। ओके, तर आता मी याला थोडं कमी करून देतो जेणेकरून आपला जो ग्लिच इफेक्ट आहे तो इथे परफेक्टली दिसून जाणार आहे। ओके, आता एवढे केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे काय तर सिम्पली तुम्हाला इथं त्या फोटोमध्ये इफेक्ट द्यायचा आहे। इफेक्ट देण्यासाठी बॅक यायचं आणि मी तुम्हाला एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणखी एक प्रोजेक्ट दिलाय, तर त्यामध्ये मी तुम्हाला सर्व काही इफेक्ट दिले, तर त्या फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत, बॅक यायचं आहे आणि सिम्पली आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून सिम्पली राईट साईडला स्क्रॉल करायचं आणि आपण इथं जो काही फोटो ॲड केला आहे त्या फोटोवर टॅप करून जे काही इफेक्ट आहे ते इथं अप्लाय करून द्यायचे। ओके, काय अशा प्रकारे इथं इफेक्ट अप्लाय करून दिल्यानंतर 15.36 सेकंडच्या पुढे तुम्हाला खूप साऱ्या ग्रुपच्या लेअर भेटून जाणार आहे। तर आता या लेअरमध्ये सिम्पली तुम्हाला तुमचा जो काही फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथं ॲड करायचा। ओके मित्रांनो, फोटो लेअरमध्ये ॲड करण्यासाठी तुम्हाला करायचं काय त्या ग्रुप लेअरवर टॅप करायचा, एडिट ग्रुपमध्ये यायचं, एडिट ग्रुपमध्ये आल्यानंतर प्लसवर टॅप करणार, इमेज आणि व्हिडिओमध्ये यायचं। त्याच्यानंतर तुम्हाला करायचं काय तर ज्या कुठल्या फोटोवर व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो ॲड करून द्यायचा। फोटो ॲड केल्यानंतर या फोटोला तुम्हाला करून द्यायचा आहे, फर्स्ट वाले ऑप्शन मध्ये थोडं खाली ॲडजस्ट करून बॅक केल्यानंतर बघू शकता आता तुम्हाला करायचं काय तर सिम्पली आता पुढच्या ग्रुपच्या लेअरवर टॅप करायचा, पुन्हा एक वेळा एडिट ग्रुपमध्ये यायचं, एडिट ग्रुपमध्ये आल्यानंतर प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये पुढचा फोटो ॲड करायचा, या फोटोला परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायचा। फोटो ॲडजस्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे, बॅक केल्यानंतर बघू शकता काय अशा प्रकारे जो काय फोटो आहे तो फोटो देखील इथं आलेला आहे। ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत मी तुम्हाला खूप साऱ्या ग्रुपच्या लेअर ॲड करून दिल्यात। या सर्व ग्रुपच्या लेअरमध्ये तुम्हाला फोटो ॲड करायचे आहेत। तर चला मित्रांनो, आता मी सिम्पली सर्व ग्रुपमध्ये फोटो ॲड करून देतो, सेम टू सेम प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आणि शेवटपर्यंत जे काय फोटो आहे ते फोटो काय अशा प्रकारे तुम्हाला ॲड करून द्यायचे। ठीक आहे, तर चला मित्रांनो काय अशा प्रकारे सिम्पली मी जवळपास शेवटपर्यंत जे काय फोटो आहेत ते फोटो मी परफेक्टली काय अशा प्रकारे ॲडजस्ट करून देतो। ठीक आहे, आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फोटो ॲडजस्ट करताना तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस येत असेल तर तुम्हाला करायचं काय तर सिम्पली तुम्हाला इथे 3 डॉटवर टॅप करायचं आहे आणि पुन्हा एक वेळा अलाइट मोशन ॲपला ओपन करून द्यायचं आहे। याच्यामुळे होणार काय तर आपला जो काय फोटो आहे तो फोटो परफेक्टली हाय त्या रेशोमध्ये इथं येऊन जाणार आहे। ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे सर्व ग्रुपमध्ये मी फोटो ॲड करून दिला, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिम्पली फोटो ॲड करून द्यायचे। आता फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला करायचं काय तर सिम्पली तुम्हाला इथे 4 सेकंदवर यायचं, 4.22 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन। तर आता तुम्हाला करायचं काय तर इथून तुम्हाला एक ब्लॅक शेडो PNG ॲड करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो हा PNG ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला परफेक्टली खाली काय अशा प्रकारे ॲडजस्ट करून द्यायचा आहे। आता बॅक यायचं आहे, सिम्पली शेवटला येऊन या PNGला तुम्हाला लांबवून द्यायचं आहे। आता तुम्हाला करायचं काय पुन्हा एक वेळा तुम्हाला इथे 4 सेकंदवर यायचं, प्लसवर टॅप करायचं,
करायचं इमेज आणि व्हिडिओ मध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक वेगनेट पीएनजी देखील ऍड करून द्यायचा। ओके तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारचा वेगनेट पीएनजी असणार आहे। मूव अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे। थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साइडला स्क्रॉल करून सिंपली तुम्हाला इथून बॅक यायचं। बॅक केल्यानंतर शेवटपर्यंत येऊन सिंपली या पीएनजीला देखील तुम्हाला लांबवून द्यायचं आहे। आता इफेक्ट मध्ये यायचं आहे। ऍड इफेक्ट मध्ये यायचं आहे। तुम्हाला करायचं काय कलर अँड लाईट मध्ये यायचं आहे। इथून तुम्हाला कलराइज नावाचा जो काही इफेक्ट आहे तो स्टँडर्ड सेटिंग वर जाऊन ऍड करायचा आहे। आता इथला जो काही कलर आहे तो बघू शकता या रेड टाइप मध्ये मी इथे कलर ऍडजस्ट करून देत आहे। तुम्ही तुमच्या हिशोबाने देखील कलर ऍडजस्ट करू शकता। ओके तर हा कलर मी सिंपली तर रेड वर सेट करून देत आहे। आता बॅक आता सिंपली या व्हिडिओ मध्ये तुम्हाला लिरिक्स ऍड करायचा। लिरिक्स ऍड करण्यासाठी सिंपली बॅक यायचं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मी तुम्हाला एक लिरिक्स मार्केट प्रोजेक्ट दिलाय तर तो वाला प्रोजेक्ट सिंपली तुम्हाला इथे ओपन करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर तुमच्या समोर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे। तर याच्यामध्ये तुम्हाला सर्व काही लिरिक्स मी अगोदरच ऍड करून दिल्यात। तुम्हाला करायचं का तर या लिरिक्सला एक फॉन्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा। तर तो वाला फॉन्ट सिलेक्ट करण्यासाठी सिंपली तुम्हाला इथे टेक्स्टच्या लेअरवर टॅप करायचा आहे। एडिट टेक्स्ट मध्ये यायचं आहे। वरती तुम्हाला एरोच्या आयकॉनवर टॅप करून व्ह्यू ऑल फॉन्ट मध्ये जायचं आहे। इथून तुम्हाला तुमच्या मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन चालू करायचं आहे। त्याच्यानंतर इथं ऑल लँग्वेजचं एक ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे। इथून तुम्हाला देवनागरी लँग्वेज सिलेक्ट करायची आहे। आता वरती स्क्रॉल करायचं। ओके वरती स्क्रॉल केल्यानंतर तुमच्या समोर खूप सारे मराठी फॉन्ट इथं येऊन जातील। तर याच्यामधलाच एक फॉन्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा। तर आता मी तो जो फॉन्ट यूज करत आहे त्यावाल्या फॉन्टचं नाव आहे इंकनट एक्स्ट्रा बोल्ट। ओके तर का अशा प्रकारचा इंकनट एक्स्ट्रा बोल्ट नावाचा एक फॉन्ट असणार आहे। तो फॉन्ट तुम्हाला इथं सिंपली स्टँडर्ड सिंपली ऍड करून द्यायचा आहे। फॉन्ट ऍड केल्यानंतर बघू शकता जो फॉन्ट आहे तो इथं आलेला आहे। आता तुम्हाला करायचं का तर इथं थोडंसं लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं 9.22 सेकंडच्या पुढे यायचं आणि इथं तुम्हाला तुमच्या चॅनलचं नाव देखील तुम्ही ऍड करू शकता। ओके तर इथं एडिट टेक्स्ट मध्ये येऊन तुमच्या चॅनलचं नाव तुम्हाला ऍड करून द्यायचं। आता बॅक यायचं। ओके बॅक केल्यानंतर यावाल्या व्हिडिओला आता तुम्हाला करायचं का तर सिंपली सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे। इथे तुम्हाला हे जे काही ऑप्शन दिसते त्याच्यावर टॅप करून सिलेक्ट ऑल लेअर नावाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे। इथून जे काही म्युझिक आहे त्या म्युझिकला अनटिक करायचं आहे आणि त्याच वाले ऑप्शनवर टॅप करून हे सर्व लेअर्स तुम्हाला कॉपी करायचे आहेत। लेअर कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे। मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं 4.22 सेकंद राहायचा आहे आणि त्याच वाले ऑप्शनवर टॅप करायचं आणि सर्व काही लेअर्स आपण कॉपी केले होते ते लेअर तुम्हाला इथं पेस्ट करून द्यायचे। मित्रांनो हे वाले लेअर्स पेस्ट केल्यानंतर बघू शकता जे काही लिरिक्स आहे ते लिरिक्स इथं आलेला आहे। आता तुम्हाला करायचं का तर तुम्हाला सिंपली इथं पुन्हा एक वेळा 4.22 सेकंद राहायचा प्लसवर टॅप करायचा इमेज आणि व्हिडिओ मध्ये यायचा आहे आणि इथून तुम्हाला सिंपली एक ओव्हरले इफेक्ट ऍड करून द्यायचा। ओके तर हा वाला टेक्स्ट ओव्हरले इफेक्ट असणार आहे। ओके मूव अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे। थर्ड वाले ऑप्शन मध्ये लेफ्ट साइडला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे। ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये यायचं आहे। लाइटन मध्ये यायचं आहे। लाइटन वाला ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचा। ओके आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा 4.22 वर यायचं प्लसवर टॅप करायचा इमेज आणि व्हिडिओ मध्ये यायचं आहे आणि इथून आपला फायनली जो काही शेवटचा ओव्हरले इफेक्ट असणार आहे तो वाला ओव्हरले इफेक्ट ऍड करून द्यायचा। तर मित्रांनो हा वाला व्हिडिओ ऍड केल्यानंतर तुम्हाला करायचं काय वरती 3 डॉटवर टॅप करायचा आहे। इथून तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे। मूव अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे। थर्ड वाले ऑप्शन मध्ये लेफ्ट साइडला स्क्रॉल करायचा आहे। बॅक यायचं आहे। ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये यायचं आहे। लाइटन मध्ये यायचं आहे। लाइटनवर ऍडजस्ट करून सिंपली इथली जी काही ओपॅसिटी आहे ती थोडं तुम्हाला इथं कमी करून द्यायची। आता तुम्हाला करायचं आहे का तर इथं तुम्हाला शेवटला यायचं आहे। शेवटला आल्यानंतर इथं राईट साइडला जो काही पार्ट आलाय तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा। तर मित्रांनो आता एवढे केल्यानंतर तुम्हाला इथं करायचं का तर आता आपण इथं जेवढे काही ग्रुपच्या लेअर मी तुम्हाला इथं ऍड करून दिल्या होत्या तर त्या लेअर्स मध्ये जे काही इफेक्ट आहे ते इफेक्ट तुम्हाला इथं एनेबल करायचं आहे। म्हणजे त्या ग्रुपच्या लेअरवर टॅप करायचं आहे। इथं टॅप केल्यानंतर बघू शकता इथं मोशन ब्लर नावाचा एक इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं एनेबल करायचा। ओके तर मित्रांनो काय अशा प्रकारे सर्व ग्रुपच्या लेअर आहेत त्या सर्व ग्रुपच्या लेअर मध्ये हा मोशन ब्लर नावाचा एक इफेक्ट असणार आहे तो इफेक्ट तुम्हाला सिंपली एनेबल करायचा। ओके तर इथं देखील मी त्याला एनेबल करून देतो। तर इथे जेवढे काही इफेक्ट तुम्हाला डिसेबल दिसत असेल तर ते सर्व इफेक्ट तुम्हाला त्याच्यावर टॅप करून म्हणजे जे काही डोळ्याचा आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करून त्याला तुम्हाला इथं एनेबल करून द्यायच्यात। ओके चला मित्रांनो तर काय अशा प्रकारे सिंपली जवळपास शेवटपर्यंत जेवढे काही लेअर्स आहे त्या लेअर्समध्ये मी तुम्हाला हा वाला इफेक्ट दिलेला आहे तर ते सर्व इफेक्ट तुम्हाला काय अशा प्रकारे डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून एनेबल करून द्यायच्यात। ओके तर मित्रांनो काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत जेवढे काही इफेक्ट होते हे इफेक्ट मी इथं एनेबल करून दिले। तर आता एवढं केल्यानंतर आपला हा जो काही व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ देखील इथं रेडी झालेला आहे। तर आता वरती तुम्हाला शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि हा वाला जो काही व्हिडिओ आपला तो वाला व्हिडिओ तुम्हाला सिंपली इथं एक्सपोर्ट करून द्यायचा। ओके मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ। हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग या वाला व्हिडिओला एक लाईक नक्की करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र। शेवट ह्याच्यात किंग माणूस लागतो तुम्हाला आकल्या आहेत कमी।